किराणा आणि जनरल स्टोअर्स। आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल। आमचा पत्ता गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, कुडाळ वेंगुर्ला रोड, उत्कर्ष नगर, हिंगोली। संपर्क 9405 9526 18। कोकण भूमी प्रतिष्ठान, ग्लोबल कोकण, कोकण पर्यटन उद्योग संघ, कोकण चेंबर ऑफ कॉमर्स अशा संस्थांच्या माध्यमातून गेली 29 वर्ष कोकणात उद्योग आणि उद्योजकता विकासाची चळवळ संजय यादवराव चालवत आहेत। या चळवळीतील कार्यकर्ते, उद्योजक यांच्या वतीने संघटनेच्या रौप्य महोत्सवानिमित्त त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे। यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते हा सन्मान दिला जाणार आहे। यावेळी भव्य समृद्ध कोकण परिषद आयोजित करण्यात आली आहे। संपूर्ण कोकणातून सुमारे 1000 विविध क्षेत्रातील उद्योजक यावेळी उपस्थित राहणार आहेत। गेल्या 25 वर्षात शेती, पर्यटन, मत्स्य उद्योग, प्रक्रिया, बागायती अशा विषयात या चळवळीच्या माध्यमातून कोकणात हजारो प्रकल्प उभे राहिले आहेत। यातील निवडक यशोगाथा, भविष्यात कोकण विकासाला दिशा देणारे दिशादर्शक प्रकल्प यांचं सादरीकरण या परिषदेत होईल। 25 वर्ष म्हणजे 2 तप सातत्याने संजय यादवराव कोकणच्या शाश्वत आणि ग्रामीण विकासासाठी काम करत आहेत। यातून कोकणात अनेक विकासाची मॉडेल्स उभी राहिली आहेत, ती या कार्यक्रमात प्रत्यक्ष पाहता येतील आणि समजावून घेता येतील। वेगवेगळ्या क्षेत्रात गावात राहून मोठा उद्योग उभारणारे कोकणातील भगीरथ अनेक मान्यवर यावेळी आवर्जून उपस्थित राहणार आहेत। कोकणातील पहिली हाऊसबोट इको टुरिझम, नाविन्यपूर्ण पर्यटनाचे प्रकल्प, जागतिक दर्जाचे पर्यटन प्रकल्प, कोकणातील पहिली माशांची हॅचरी आणि माशांचे उद्योग, युरोपसारखे कोकणातील पर्यटनाचे गाव, कोट्यावधीचे उत्पन्न पश्चिम महाराष्ट्रातून कोकणात आणणारे नर्सरी उद्योग, कोकणातील पहिली फूड वायनरी, 50 एकराची बांबूची शेती असे अनेक दिशादर्शक प्रकल्प यावेळी प्रत्यक्ष समजून घेता येतील। ज्यांनी हे प्रकल्प निर्माण केले त्या उद्योजकांना प्रत्यक्ष भेटता येईल। मंगळवार दिनांक 16 जुलै 2024 शिवाजी मंदिर नाट्यगृह दादर येथे दुपारी 3 ते रात्री 10 पर्यंत ही परिषद आयोजित करण्यात आली आहे। मुंबई, पुणे व संपूर्ण कोकणातून 1000हून अधिक उद्योजक या परिषदेत सहभागी होणार आहेत। याच कार्यक्रमात समृद्ध महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स ही व्यावसायिक संघटना सुरू करण्यात येणार आहे। या चेंबरची कोकण विभागाची कार्यकारिणी यावेळी घोषित करण्यात येईल। समृद्ध कोकण संघटनेची नवीन कार्यकारिणी यावेळी घोषित करण्यात येईल। यावेळी संघटनेचं YouTube चॅनल सुरू करण्यात येणार आहे। कोकणातील उत्पादनांना मार्केट मिळावं म्हणून बिझनेस टू बिझनेस इंडिया मार्ट प्रमाणे एक कोकण उत्पादनाची पोर्टल यावेळी सुरू करत आहोत। कोकणातील सह्याद्री आणि नाविन्यपूर्ण पर्यटनासाठी एक स्वतंत्र वेबसाईट यावेळी सुरू करण्यात येणार आहे। कोकणातील जनतेचा कोकण विकासाचा जाहीरनामा यावेळी माननीय मुख्यमंत्री यांना सुपूर्द करण्यात येणार आहे। ज्यांनी कोकणात प्रकल्प उभारले किंवा ज्यांना कोकणात आपल्या गावात ग्रामीण उद्योग उभारायचे आहेत अशा उद्योगी कोकणवासियांनी या उद्योग परिषदेला आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन या चळवळीचे संस्थापक संजय यादवराव यांनी केलं आहे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।